नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी विनय घाडियावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर आज सकाळीच मी पहाटे 6 वाजता गावी पोहोचलो आहे आणि आता वाजले आहेत 9 आणि आता आम्ही चाललो आहे गणपती आणायला. टेम्पोची वाट बघतो आहे सध्या तरी. गणपती आणायला आज पण सुरुवात पण झाली आहे, तुम्ही बघू शकता. फोटो येतात तुझो गणपती बाप्पा नाही होत. तर गणपती येणार आहेत उद्या ॲक्च्युली, पण आम्ही आजच चाललो आहे गणपती आणायला, कारण गणपती गावापासून खूप लांब दिला आहे बनवायला. गणपती आहे खाली टळक व्यवस्थित सगळा काढ बरोबर. हात बघा, हात बघा, हात फायनली आपण गणपती आणलेला आहे. हाताकडे लक्ष द्यावं फक्त उतरताना. आता पण परत ये गणपती बाप्पा. मित्रांनो, याला ओळखलं का तुम्ही? हा आपला हळदीमधला सुपरस्टार डान्सर आणि दुसरा डान्सर तिकडे आहे. हा बघा, अरे याची डान्स किट आहे माझ्याकडे, किट टाकले असते. खायचं रे पाम्या, लगीन करतात ते त्यांच्या पुढे जाऊन काहीतरी होतात. हा पाम्या कैसूरला काय काहीतरी सांगता. तो काय बोललो, काय बोलला? लगीन केलेल्याच्या पुढे काहीतरी होतात. अरे बोल काय होता तिथे ते का होतं, लव्ह मॅरेज करणार का होतं. हो, त्यांका पहिली होत
मयंका काय 2 वर्षानंतर हो पळण मिळून येईल ना त्यांका मामा मध्ये जो माझ्या पहिलो ना ढिलो ना आणि यांका काय दिसतं वाकडे ह्या पम्याचा काय आहे मग पम्याचा पळवा पळीचा नाही पण धातूर मंजूर करायचा हे दाखव हा माका काय तुझी मामी काय काय बघूया आधी हे तू बघितलं नाही हं? माका नाव माहिती आहे लगीन झाला कोमोटिंग दिसते नाही तर मित्रांनो आता वाजलेत 11 आणि आता आम्ही गणपती आणला आहे. मी जरा पुढे आलो आणि टेम्पो थोडा हळूहळू घेतो आहे. खड्डे असल्यामुळे आम्ही खूप हळू सावकाशच आणतो आहे गणपती, मातीचा असल्यामुळे. तर मित्रांनो फायनली आपला गणपती आलेला आहे. तुम्ही बघू शकता. अजून आला नाही. वेट तो बा त्या पिकअपमधून आपला गणपती येतोय. खूप सावकाश आणावा लागतं म्हणून एवढा वेळ गेला. हा आपला गणपती बाप्पा. गणपती बाप्पा. चवली परत चौका ना गळावू नको. हात तुम्ही सोडा. हात